नमस्कार, सुजाता गांधी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत बाजरीच्या पिठाच्या कापण्या। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। बाजरीच्या कापण्या बनवण्यासाठी आपण एका पातेल्यामध्ये एक बाउल गूळ घेऊया। बारीक करून घेतलाय मी हा गूळ। आणि पाऊण बाउल मिठ पाणी घेतलेलं आहे। आता आपण हे मिश्रण गॅसवरती गरम करून घेऊया आणि गूळ विरघळून घेऊया। आता आपण गॅसवरती गूळ विरघळण्यासाठी ठेवूया। गूळ आपला व्यवस्थित विरघळलेला आहे, तुम्ही पाहू शकता। आता आपण गॅस बंद करूया। आता आपण गुळाचं पाणी थंड होण्यासाठी ठेवूया। गुळाचं पाणी आता थंड झालेलं आहे, आपण पीठ मळून घेऊया। आता मी इथं पीठ मळण्यासाठी एक परत घेतलेली आहे, त्यामध्ये आपण बाजरीचं पीठ घालून घेऊया। 2 बाउल मी इथे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, चाळून घ्यायचं बाजरीचं पीठ। अर्धा बाउल इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी, मिक्स करून घेऊया। व्यवस्थित मिक्स करायचंय। चवीपुरतं मीठ घालायचंय। 2 चमचे तेल मी गरम करून घेतलंय इथं, ते घालून घेऊया। चमच्याने मिक्स करूया, तेल गरम आहे ना तोपर्यंत। आता हाताने मिक्स करायचंय। तेल व्यवस्थित मिक्स करून झालंय पिठामध्ये। आता यामध्ये आपण गुळाचं पाणी घालून घेऊया। गुळाचं पाणी चाळून घालायचंय, त्यामुळे यातला कचरा वगैरे असेल तो निघून जातो। आता आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित। पीठ मळून घ्यायचंय। आता पीठ आपलं मळून झालंय चांगलं, तेलाचा हात लावून घेऊया त्याला। आता आपण कापण्या लाटायला घेऊ। आता आपण यातनं पीठ घेऊया। चपातीला करतो तसा उंडा घ्यायचा आपल्याला। व्यवस्थित उंडा करून घ्यायचा आहे आणि लाटून घ्यायचंय। तुम्हाला लागलं तुम्ही या ठिकाणी पीठ सुद्धा लावू शकता, लाटायला सोपं जातं त्यामुळं। आता आपली ही चपाती लाटून झाली। खसखस घालून घेऊया थोडीशी यावरती। तुमच्याकडे खसखस नसेल तर तुम्ही तीळ वापरले तरी चालतील पांढरे। हलकसं प्रेस करून घेऊया, त्यामुळे आपली खसखस व्यवस्थित चिकटते। दुसऱ्या साईडने पण आपण असंच करूया। प्रेस करून घ्यायचं। आता आपण याच्या कापण्या कट करून घ्यायच्या। तुम्हाला हव्या तशा साईज मध्ये तुम्ही कापण्या कट करू शकता। याच्या साईड काढून टाकायच्या, त्यामुळे काय होतं कापण्यामध्ये भुगा कमी दिसतो, व्यवस्थित दिसतात दिसताना। आता आपल्या कापण्या कट करून झालेल्या आहेत, मस्त झाल्यात हे आपल्या कापण्या। आकार पण व्यवस्थित आलाय। अशा प्रकारे आपण सगळ्या कापण्या बनवून घेऊया। आता आपल्या सगळ्या कापण्या लाटून झालेल्या आहेत, आपण यांना तळून घेऊया।
तेल आपलं गरम झालंय, आपण त्यामध्ये कापण्या सोडून घेऊया. पलटून घ्यायचे असं. मस्त कलर आलाय आपल्या कापण्यांना. काढून घेऊया. अशा प्रकारे आपण सगळ्या कापण्या तळून घेऊया. आता आपल्या बाजरीच्या कापण्या तयार झालेल्या आहेत. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी.